जरा सा महसूस हुआ एक लाइफ की गाड़ी ने कस के मारा ब्रेक। हो रहा है क्यों कंफ्यूज मेरे दिल, मशवरा मेरा तू आजमा के देख। यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक बेटा। मसल फुलाना थोड़ी बॉडी बनाना, तेरे चिकने गालों के सबल की फसल उगाना। अरे रे रे अबे चलो बेटा शुरू हो जा शुरू, बगल उठा के थोड़ा डियो लगाना, किसी बगल वाली को मर्दानी खुशबू सुनाना। चलो ऊपर से तो बटन ढीले करके बताना, भालो वाला सीना दिखाना, भालो वाला सीना दिखाना। परसों तक तू साइकिल पे घुमा है, हाईवे पे मोटर साइकिल भगा के देख। स्पीड में तुझको अगर सर्दी लगे तो सीट पे पीछे लड़की बिठा के देख। यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक बेटा। पण देशाचा त्याग नाही करणार। आम्ही आमच्या प्राण्यापेक्षा जास्त किमती आमचा देश आमची भूमी आहे आणि ते आम्हाला आमच्या मातेसारखे आहे आणि ते आम्हाला आमच्या आईचे प्राणपणाला लावायला लागतात कधीच नाही। आम्ही आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब गळ्यापर्यंत लढणार। जय महाराष्ट्र, वंदे मातरम, हर हर महादेव। शाळ्या तू बघा एक सांग, तू इस्कोला किती फुले ना वट्टी बडा करू नका रे। अरे बाप्या सांग रे, आवट्या बडा करू नका रे। तू इस्कोला किती फुले ना तू एवढा खेळतो पहिली सांग खेळतो ना टीचर किती आली टीचर कायचे काय सांगता कायचे काय म्हणजे अबे म्हटलो नाला कोकणात म्हणता होय नाला कोकणात म्हटले की तर भितू कोक असतात काय भितू कोक करा घालता रे।
मरणाचे धडक पावते की शिकळ्यात तेंका शांतोबा बागलाच का यो शेती प्रधान देश हांगा शेता मात्र आसा स्कूल आमचे जाणटेले मास्टर आमकां शिकयलेले कवितेंतल्यान जाणीर करून दिताले शिकळ्यात तेंका रे पावसा झनक बजे मुन्नी तेरा ब्रेसलेट चमक चमक सजे तेरी आंखें झनक झनक बजे मुन्नी तेरा ब्रेसलेट चमक चमक सजे बालकनी पे तेरी आंख गड़ा के नाच छोरे द्वारे रे कमरिया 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 message, eh? Y'all ready? Let's go. Yeah, you can make it better, yeah. When we come together, yeah. All you got is me, and yeah, all I got is you. इश्क से आगे कुछ नहीं कुछ नहीं कुछ इश्क से बेहतर कुछ नहीं कुछ नहीं कुछ इश्क से ऊपर कुछ नहीं कुछ नहीं कुछ इश्क बिना कुछ नहीं इश्क से ऊंचा कुछ नहीं कुछ नहीं कुछ इश्क से बढ़कर कुछ नहीं कुछ नहीं कुछ इश्क से अच्छा कुछ नहीं कुछ नहीं कुछ इश्क बिना कुछ नहीं चाहे जो आए लगे दिल में इश्क मोहब्बत सबको गले लगाना अपने कल्चर की है आदत स्वैग से करेंगे सबका स्वागत स्वैग से करेंगे सबका स्वागत मिलके चलता चल मसले करके हल होगा कल ये सबसे कहते रहना रहना उनके दिल में मंजिल पे तुम्हें सबका है ये कहना कहना चाहे जो आए लगे दिल में इश्क की इबादत सबको गले लगाना अपने कल्चर की है आदत स्वैग से करेंगे सबका स्वागत Y'all ready to bring the riff back? स्वैग से करेंगे सबका स्वागत
इश्क से ताजा कुछ न कुछ इश्क बिना हम कुछ नहीं इंसान है इंसान जग में जब तक इश्क सलामत सबको गले लगाना अपने कल्चर की है आदत स्वैग से करेंगे सबका स्वागत स्वैग से करेंगे सबका स्वागत हातूंतले लोकसंख्या चड जाल्ल्या कारणान मोठ्यात मोठो जीव घेणारो रोग वाडत प्रधान म्हणून मुख्यमंत्र्यान ठरयला की सगळ्या जाल्ल्या मोरांक जेलीन घालचे तशेंच प्रधानमंत्र्यान ठरयला की पालींग चड जाल्ल्या कारणान पालींग सुद्धा जेलीन घालचे अशें आमचे प्रधानमंत्री शानुक्षे चोपडेकर हांणी ठरयला तिकडच्या मानशेर बऱ्यापैकी कोंगे लागलेले आसा जेंका कोणाक कोंग्यांचो गोश्त आसा तेंच्यांनी ते काडपाक वचचे 24 तारखेक हातुल्लेची मोठ्या दबाजाची रथ सप्तम जाली त्या रथसप्तमीक बाय निश्मा इंचुलकरागेर जवळ जवळ 700 भाविक गोडशे आनी शोले खावपाक हजर आसले सगळ्या भाविकांनी प्रसादाचो लाभ घेवन अशें आमचे वरपालचे बातमीदार स्वेता बाळणकरान सांगला ओमदत्ता कवटणकरान सिक्सर मारून बॉल हातुल्लेच्या ग्राउंडा वयल्यान तिकडच्या मानशेर पावलो तो बॉल खंय मानशे वयल्या मानग्याक मेळ्ळो मानग्या कडल्यान जो कोण बॉल हाडटलो तेका 4.5 वाग्यो इनाम फावो जातले अशें आमचे तिकडचे बातमीदार प्रतीक ठाणेकारान सांगला काल राती काळानंद मोठो गडगड्याचो पावस येवन सगळीं जनावरां व्हांवून गेली आनी चोडना फेरी धक्क्याक लागली अशें आमचे काळाचे वार्ताहर निलेश कुडासकरान सांगला आमच्या हातुल्ली वेधशाळेच्या तक्मानुसार फाल्यां दनपारां 1 वरांचेर ही काड्या हातुल्ले वरपाल मास्कार देऊळवाडा दोल्ले दोलाटीवाडा हांगा भरपूर कुलकुलाची थंडी आनी गरमी जावपाची आसा जेन्ना थंडी पडटली तेन्ना एसी चालू करून न्हिदपाचे आनी गरमी जाता तेन्ना 5-6 गोड्डे घेवन न्हिदपाचे तयारेन रावचे अशें वेधशाळेत कळीत केला आता खेळा संबंधी इंडियाचो कॅप्टन रोहित शर्माक भायर काढून हर्षद साळगांवकर हांकां कॅप्टन करचो अशें आमचे मुख्यमंत्री ब्रिजेश नागवेकरान हांणी थारयला आता तकमार हातुल्ली कमाल 40 डिग्री आनी किमान 15 डिग्री सेल्सियस वरपाल कमाल 45 डिग्री आनी किमान 10 डिग्री सेल्सियस दोल्ली कमाल 20 डिग्री आनी किमान 5 डिग्री सेल्सियस मास्कार कमाल 50 डिग्री आनी किमान 10 डिग्री सेल्सियस आयचे बातमीपत्र सोंपले नमस्कार
और बाजीराव की तलवार पर कभी संदेह नहीं करते, कभी भी मात दे सकती है। मैं बाजीराव बल्लाड़, स्वर्गीय पेशवा बालाजी विश्वनाथ का पुत्र, खुद को पेशवा की पद के लिए योग्य मानता हूँ और इसके लिए हर कसौटी से गुजरने के लिए तैयार हूँ। वो मिट्टी हिंदुस्तान की है और वो मयूरभंग मुगल सल्तनत का पेड़ जिसकी जड़ें है दिल्ली, और वो तीर मराठा साम्राज्य का है। जड़ व्यवहार करो तो बड़े से बड़ा पेड़ भी गिर जाता है। अपनी धरती, अपना राज्य, छत्रपति शिवाजी का एक ही सपना, हिंदवी स्वराज्य। मराठाओं के पास दुश्मन इतनी दौलत हो ना हो, पर युद्ध में बहाने के लिए खून कहीं ज्यादा है। आंधी रोके तो हम तूफान, तूफान रोके तो हम आग का दरिया। हम गुलामी की जंजीर नहीं, सिर्फ जीत का गुलाल होगा। ये शपथ है बाजीराव बल्लाड़ की। निश्चिंत रहो पंत, हर युद्ध का नतीजा तलवार से नहीं होता, तलवार से ज्यादा धार चलाने वाले की सोच में होनी चाहिए। पूरी पेशवाई में ये ऐलान कर दो, पाड़वा के दिन बाजीराव युद्ध पर निकलेगा। हर हर महादेव।
माझे नाव असा वागलतिका आणि मी माझी सहकारी शिक्षिका वसंत दिलका. आज आम्ही आमच्या शाळेत एक नवीन वर्ग सुरू करता. त्या निमित्तानं आमच्या खूप दिवसाचे स्वप्न पूर्ण झाले. तर आता आमचे स्वप्न पूर्ण जागे झाले. आईच्या सोहळ्याचे स्वरूप कसे असतं रे ह्याची थोडक्यात कल्पना करून देता. ही ओळख आम्ही माझी वेगळ्या पद्धतीने करून देऊया. पाहुण्या अंगणा उलेटा त्यांची मुलाखत घेऊ. त्यामुळे आजच्या चालेल तुझे आता बस तर आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि उद्घाटक आजच्या मंगळ सोहळ्यासाठी आम्ही खरे म्हणजे आम्ही आज पाहुण्याच्या सुनबाई अध्यक्ष म्हणून नागोबाची असतो. कोणती आमच्या समोर खुर्चीवर कशी बसतली मागील खरेच ते सासूचा मान दौरू नका. आमच्या समोर ती खुर्चीवर कशी बसतली कोणीतरी म्हटला पायातली मान पायानं तोवरची. त्यांना मोबाई म्हणपाक लागलो की हाऊस अध्यक्ष आणि हाऊस उद्घाटन करता. हाऊजीचानी ओळख करून चुकीला करीत चांगलेपणा उलयता. नाका नाक खूपच कशी वाईट सवय खबर असा तिथली गुणाची पुतळी ती स्वतः काढीची अक्कल ना आणि दुसऱ्या क्षणपणाची गदा परोपदेशी पांडित्य. हाय हाय काय वही ठरल्याप्रमाणे आम्ही आगे आता तरी मोगी रावगे वेलगणे बाई. माझे नाव वेलगणे बाई माझे नाव नवकतिका. आता लवंगिरे आणि वेलगणे गिरे दोन्ही मसाल्यातलेच मी. माफ करा हा. तर आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष राजराजेश्वरी देवी आणि शाळेचो आगे लवंग बाई बच्चे नीट वाजते बरोबर घेऊ ना. माझे नाव नीट वाजता पेरा. आगे वसंत बाई तुम्ही तरी सांगा. माझे नाव वसंत दिलका. बरोबर तिरोक बाई तुम्ही तरी तुमच्या हॅलोगे बेचे बच्चे नीट वाचून शिकया. मास्तरी कर स्वतः नीट वाचपाक येना आणि दुसऱ्यांक कितें शिकयतली. माफ करा हा माझे कितें चुकले म्हणजे सामके चुकले. पहिल्यापासून म्हजे नाव चुकले. म्हजे नाव आसा वज्रे चुंडे म्हणटीत कुमकुम सौभाग्यवती राजराजेश्वरी बाई. आणि मागीर पुढे कितें ते माफ करा हा. तर आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष वज्रे चुंडे म्हणटीत कुमकुम सौभाग्यवती राजराजेश्वरी देवी आणि आमच्या शाळेचो आगे बाये आता कितें म्हणू इका ए बाये आणि आमच्या घोवाचे नाव कोण घेतलो. त्यांच्या जीवाचे नाव ती मोठी जाल्या हे समजना फूल सरपंच आता नाव बी हाऊस सांगू. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उद्घाटक सौराज वज्रे चुंडे म्हणटीत कुमकुम सौभाग्यवती राजराजेश्वरी देवी सरपंच हत्तीराव साले पाटील गुडगुडगावकर आणि आमच्या शाळेचे आणि आजच्या शाळेचे सहकारी आणि भावा बहिणांनो अगे माझे बाये किती झाले लले किती झाले का गोरी होती नाल्या किती घातले हे सजू आणि उलयतात कितले. दोराती का पेपरान वारो घाला. आगे पेपर कित्याक हे दो सजू
खुशियों की तो टिकटे हैं, बोल के पर्स दिखलाऊं और चिपक के बैठूं साथ तेरे मैं, टैक्सी में ले जाऊं और बोल मुझको ऐसा ऐसा, मेरे बटुए में है पैसा, तुझे खिलाऊंगा जी भर के गरम समोसा इडली या डोसा। चला तू मेरा है पेप्सी कोला, मैं तेरी हूँ कोका कोला, टन टना टन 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 तारा, अरे चलता है कहना से बारा। फिल्मी धुन में देख के तुझको सिटी रोज बजाऊं और वहाँ दिनों से सोच रहा था फिल्म में तुझे दिखाऊं। शुक्रवार की शाम हंसी है, नई नई ये फिल्म लगी है, करने की ना होगी टेंशन, बेटर है वो एयर कंडीशन। फिल्म हंसी वो जाने मन है, ये फिल्मों में नंबर 1 है। हे टन टना टन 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 तारा, चलता है कहना से बारा। टना टन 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 तारा, चलती है कानों से बारा, और आंख लड़ा के तूने मारा, हाय घायल हो गया दिल बेचारा, चलती है कानों से बारा, चलती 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 चलती। की कळ रस्त्यार उडोवंक जायना तो त्या दिवसाची खबर आसा तुमका? तो वालपयचो भुरगो स्कूटर घेवन येतालो, जी पिशी वाऱ्यान येवन तेच्या टायराक पडली आनी तो पडलो, आनी ताका कितें जाल्लें जाल्यार देवा पावले बाबा, ताका लागून सांगता की ह्यो प्लास्टीक पिशव्यो वापरू नाका, तुमच्या घरा पडल्यो पेटी आसतल्यो तेच्यो पिशव्यो शिवा, बरेयात म्हाजे कडेन कशी कपड्याची पिशवी हा, असली पिशवी वापरपाक लज दिसता, लज कित्याक प्लास्टीक पिशव्यो कितल्यो घेतल्यो तरी पिसता आनी बेश्ट खंय जाता। तुमकां खबर आसा न्ही आमचें गोंय नितळ जावपाक जाय म्हणून? आमचें गोंय नितळ जावपाक जाय जाल्यार तुमी आतांसूनच निश्चय करा आनी ह्यो प्लास्टीक पिशव्यो वापरूं नाका, कळ्ळें मुगो सगळ्यांक? आतां ह्यो प्लास्टीक पिशव्यो लागीं घालता, बरें वता। Maria Pitache, oh Maria Pitache, oh Maria Pitache, hey oh Maria Pitache, oh Maria Pitache, oh Maria Pitache, oh Maria Pitache, hey oh Maria Pitache. Barra da mamma così, işte ti compri, barra da mamma così, işte ti compri. Alekna entrada limousine, işte de sahil. Alekna entrada limousine, işte de sahil.
Pitache, oh Maria Pitache, oh Maria Pitache. Ani ao Santa Tuca, mucha mama. Ani ao Santa Tuca, ani malori chapila lagi selu madinata. Ani malori chapila lagi selu madinata. Undir mama ailo, ani pachi ponali pulo. Undir mama ailo, ani pachi ponali pulo. Ani malori chapila nataka yaka kasakailo. Ani malori chapila nataka yaka kasakailo. Ya ya maya ya, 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 ya ya maya ya. The tree was planted in the middle of the field. What was there on the tree? What was there on the tree? Branches, branches, branches on the tree. And the tree was planted in the middle of the field. And the tree was planted in the middle of the field. What was there on the branches? What was there on the branches? Leaves, leaves, leaves on the branches, branches on the tree. And the tree was planted in the middle of the field. And the tree was planted in the middle of the field. What was there on the leaves? What was there on the leaves? Nests, nests, nests on the leaves, leaves on the branches, branches on the tree. And the tree was planted in the middle of the field. And the tree was planted in the middle of the field. What was there on the nest? What was there on the nest? Egg, egg, egg in the nest, nest on the leaves, leaves on the branches, branches on the tree. And the tree was planted in the middle of the field. And the tree was planted in the middle of the field. What was there on the egg? What was there on the egg? Bird, bird, bird in the egg, egg in the nest, nest on the leaves, leaves on the branches, branches on the tree. And the tree was planted in the middle of the field. And the tree was planted in the middle of the field. What was there on the egg? Bird? What was there in the bird? Heart, heart, heart in the bird, bird in the egg, egg in the nest, nest on the leaves, leaves on the branches, branches on the tree. And the tree was planted in the middle of the field. And the tree was planted in the middle of the field.
planted in the middle of the field, and the tree was planted in the middle of the field, and the tree was